Next vitamin is vitamin B9. Okay, that is folic acid. It is required for synthesis of glycine. Glycine is essential amino acid, we know, right? Glycine, methionine, nucleotides, thiamine and uracil, right? So all these are synthesized from folic acid inside your body. So how important it is, we know, right? तर न्यूक्लिओसाइड, थायमिन आणि युरेसिल हे कोणाचे पार्ट आहेत? तुमच्या DNA सिस्टीमचे. हे प्रिपेअर नाही झाले तर तुमचा DNA प्रॉपर वर्क करत नाही, बरोबर? त्याचबरोबर ग्लायसिन, मिथिओनिन हे इसेन्शियल अमिनो ॲसिड्स आहेत, जे आपल्या बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत प्रोटीन बिल्टअपसाठी, राईट? This is the structure of folic acid. Okay, important for rapidly dividing cells, very important in early pregnancy. See, in pregnant women in prenatal stage, that is in first trimester, we doctor prescribes folic acid. Why this is so for cell multiplication we require folic acid, right? So for cell multiplication the folic acid is important one, right? And N5 and 10 methylene tetrahydrofolate is a donor of methylene group. So see, in the structure they have given N5 and N10 methylene tetrahydrofolate. THF is important factor out of that folic acid. ठीक आहे. सो वरच्या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय की फॉलिक ॲसिडचा एक्झॅक्ट स्ट्रक्चर काय आहे, की त्याच्यामध्ये 2 कार्बॉक्सिलेट आयन्स आहेत, C डबल बॉन्ड O. ओके. अँड डेफिशियन्सी इन प्रेग्नन्सी causes neural tube defects. Folic acid is now added to many grain products in the US. Okay, so if pregnant woman is lacking in vitamin B9, that is your folic acid, so काय होऊ शकणार आहे तर बघा, प्रीनॅटल डिफेक्ट्स और न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स होऊ शकतात बेबीमध्ये, राईट? जसं की त्याची स्पायनल कॉर्ड प्रिपेअर होणार नाही आहे, किंवा मग ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये इश्यूज असू शकतात, मेमरीमध्ये इश्यू असू शकतात, ह्याला आपण म्हणतो न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स. ओके, सो दिस इज इम्पॉर्टन्स ऑफ युअर फॉलिक ॲसिड. ओके, so yes, and it is mainly made up of 3 structures, so pteridine ring, para-aminobenzoic acid and glutamic acid. Yes, so active form of folic acid is tetrahydrofolate. So it might be a question for your MCQ, active form of all vitamins. ठीक आहे, हे तुम्हाला मगअप करायचं आहे की प्रत्येक विटामिन आणि त्याचा ॲक्टिव्ह फॉर्म, बिकॉज ऑल विटामिन्स आर नॉट इन ॲक्टिव्ह फॉर्म. ओके, सो आपल्याला कोणतरी असा इंटरमिडिएट और मॉलिक्यूल लागतो की जो ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये कन्वर्जन करतो, किंवा तो ॲक्टिव्ह फॉर्म असेल आपल्या विटामिनचा, राईट? सो इथे B9साठी ॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह फॉर्म आहे टेट्राहायड्रोफोलेट. ठीक आहे, दिस ॲक्ट्स ॲज अ कोएन्झाईम फॉर ट्रान्सफरेज एन्झाईम. ओके, कोणासाठी कोएन्झाईम म्हणून वर्क करतोय तो, तर ट्रान्सफरेज enzyme. These enzymes are specifically transferring groups which contain one carbon, such as form imino, methyl, methylene, hydroxymethyl, etc. Okay, folic acid is converted to its active form by folic acid reductase, which needs NADH plus H plus as a coenzyme system. Firstly, folic acid is reduced to dihydrofolate, then to tetrahydrofolate, THF. The structure ऑफ THF इज गिवन बिलो. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं की कन्व्हर्टेबल मॅनरमध्ये तो कसा टेट्राहायड्रोफोलेटपर्यंत जातो आहे. ठीक आहे, सो सगळ्यात पहिले आपला जो विटॅमिन B9 आहे किंवा आपला फॉलिक ॲसिड आहे, तर तो कशासाठी इम्पॉर्टंट आहे? आपल्या न्यूरल ट्यूब डिफेक्ट थांबवण्यासाठी, किंवा DNA RNA नाही, DNAमध्ये थायमिन आणि युरॅसिलच्या फॉर्मेशनसाठी आणि इसेन्शियल अमिनो ॲसिडसाठी, राईट? सो आता त्याच्या ॲक्टिव्ह फॉर्म कोणता आहे तर टेट्राहायड्रोफोलेट, दॅट इज THF, बरोबर. आणि ह्याचा कोएन्झाईम कोण आहे? ट्रान्सफरेज एन्झाईम. आता हा ट्रान्सफरेज एन्झाईम कोणकोणत्या प्रोसेसेसमध्ये इन्वॉल्ड आहे बघा, तर ट्रान्सफरेज दॅट मीन्स की इट इज इन्वॉल्ड इन ट्रान्सफरिंग समथिंग. सो वॉट ट्रान्सफरिंग? इथे कार्बनचं ट्रान्सफर केलं जातं. ठीक आहे, सो ट्रान्सफरिंग ग्रुप्स विच कंटेन 1 कार्बन सच एज, आता मग कोणकोणत्या ह्याच्यामध्ये होत आहे बघा, एक्झाम्पल फॉर्माइल ग्रुप, फॉर्म इमिनो,
मिथाईल, मिथिलीन, हायड्रॉक्सीमिथाईल एक्सेट्रा, ह्या सगळ्या ग्रुप्समध्ये, ह्या सगळ्या इम्पॉर्टंट बायोमॉलिक्युल्समध्ये कार्बनच्या ट्रान्सफर सिस्टीमसाठी आपल्याला फॉलिक ॲसिड रिक्वायर्ड असतं. ओके, फॉलिक ॲसिड इज कन्वर्टेड टू इट्स ॲक्टिव्ह फॉर्म. म्हणजे कोणता फॉर्म? तर त्याचा टेट्राहायड्रोफोलेट फॉर्म. ओके, आता हे फॉलिक ॲसिड टू टेट्राहायड्रोफोलेट ही रिॲक्शन कोण ड्राईव्ह करणार आहे? तर फॉलिक ॲसिड रिडक्टेज. सो फॉलिक ॲसिड रिडक्टेज इज व्हॉट? कोएन्झाइम और एन्झाइम रादर. ठीक आहे, विच नीड्स NADH प्लस H प्लस. आता ड्रायव्हिंग फोर्स काहीतरी लागणार आहे तुम्हाला ही रिॲक्शन कॅरी आउट करण्यासाठी. ठीक आहे, सो NADH आणि H प्लस हा इथे फोर्स असणार आहे. ठीक आहे, इट इज ॲज अ कोएन्झाइम. फर्स्टली फॉलिक ॲसिड इज रिड्यूस टू डायहायड्रोफोलेट. बघा आता कसं म्हणजे आपली रिॲक्शन फर्दर प्रोसीड होत आहे. तर सगळ्यात पहिले फॉलिक ॲसिड जे आहे याचं रिडक्शन होऊन पहिल्यांदा तुम्हाला डायहायड्रोफोलेट मिळणार आहे आणि नंतर टेट्राहायड्रो. डाय दॅट मीन्स की 2 हायड्रोफोलेट मॉलिक्युल्स, टेट्रा मीन्स 4 हायड्रोफोलेट मॉलिक्युल्स, राईट. द स्ट्रक्चर ऑफ THF इज गिवन ॲज बिलो. So this is the structure of 5, 6, 7, 8 tetrahydrofolic acid. So during the synthesis of tetrahydrofolate from folic acid, hydrogen atoms are added at 5, 6, 7 and 8. बघा आता नंबरिंग केलेलं आहे ऑलरेडी ह्या फिगरमध्ये, स्ट्रक्चरमध्ये. तर त्याच्यामध्ये 5 नंबरचा जो नायट्रोजन आहे, अगेन 6, 7 ही ते कार्बन्स आहेत, राईट. सो आणि 8 नंबरला अगेन नायट्रोजन ॲटम ॲज अ हेटेरो ॲटम प्रेझेंट आहे. तर हे 5 आणि 8 पोझिशनच्या नायट्रोजन ॲटमवरती पण हायड्रोजन ॲड होतात आणि 6, 7 वरच्या कार्बनवरती पण हायड्रोजनची ॲडिशन होते. ठीक आहे, सो नायट्रोजन N10 अँड N5 आर इन्वॉल्ड इन दी ग्रुप ट्रान्सफर रिॲक्शन्स. ठीक आहे, सो आता इथे बघा N10, आता N10 आपण जर पाहिलं, येस, फ्रॉम लेफ्ट साईड. सो N10 आणि N5 ह्या दोन्ही जे नायट्रोजन्स आहेत हे ग्रुप ट्रान्सफर रिॲक्शनमध्ये इन्वॉल्ड आहेत. द मेटाबॉलिक रिॲक्शन ऑफ टेट्राहायड्रोफोलेट आर. आता ह्या मेटाबॉलिक रिॲक्शन्स लक्षात ठेवा, माईट बी ह्याच्यावरती एखादा MCQ विचारू शकतात. ओके, सो फर्स्ट रिॲक्शन इज ग्लायसिन. ग्लायसिन इज व्हॉट? या एसेन्शियली अमिनो ॲसिड, राईट. सो ग्लायसिन प्लस N5 N10 मिथिलीन THF, वी गेट ओव्हर द सेरीन प्लस THF. ओके, म्हणजे एक फॉर्म कन्वर्ट झाला, आपल्याला त्यापासून दुसरा अमिनो ॲसिड मिळालं आहे, राईट. सो सेकंड एक्झाम्पल इज होमोसिस्टीन प्लस N15 मिथाईल टेट्राहायड्रोफोलेट. सो ह्यापासून आपल्याला मिळतं आहे मिथिओनिन टेट्राहायड्रोफोलेट. ओके, हॅन्स THF is a coenzyme for several 1 carbon group transfer reactions. बघा THF कुठे कुठे इन्वॉल्ड आहे? प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे इसेन्शियल अमिनो ॲसिडचं कन्वर्जन होऊन आपल्याला अनदर 1 इसेन्शियल अमिनो ॲसिड किंवा सेमी इसेन्शियल अमिनो ॲसिड लागणार आहे तिथे. ओके, ह्या सगळ्या ग्रुप ट्रान्सफर रिॲक्शन्समध्ये किंवा कार्बन ग्रुप ट्रान्सफर रिॲक्शन्समध्ये THF इन्वॉल्ड आहे. सो दीज आर इम्पॉर्टंट फॉर मेटाबॉलिझम पर्पज. व्हाय वी रिक्वायर मेटाबॉलिझम? So any toxic metabolite is when produced inside your body, so it will harm your body. We need to expelled out from your body so that we can't affect by that toxicity. ठीक आहे, सो ह्या सगळ्या प्रोसेसेस व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला मेटाबॉलिझम इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल न्यूक्लिक ॲसिड बायोसिंथेसिस, biosynthesis of amino acid like serine and methionine, biosynthesis of vitamin in plants. सगळ्या रिॲक्शनसाठी THF that is tetrahydrofolate इम्पॉर्टंट आहे. फॉलिक ॲसिड इज रिक्वायर्ड फॉर ग्रोईंग अँड मल्टिप्लाइंग सेल्स. ओके, सो वी नो फीटस प्रिपेअर होत असताना एक सेल आणि स्पर्म ह्या दोघांचं फर्टिलायझेशन होऊन तिथे एम्ब्रिओ फॉर्म होणार आहे, राईट. पण आता ह्याचं मल्टिप्लिकेशन कशावरती डिपेंड आहे? तर फॉलिक ॲसिडच्या कंटेंटवरती, राईट. जर फॉलिक ॲसिड डेफिशियंट असेल तर ती जो फर्टिलाइज होऊन तिथे हे प्रिपेअर होते, एम्ब्रिओ प्रिपेअर होत आहेत, त्याचं मल्टिप्लिकेशन होणार नाही, त्यांची सेल डिव्हिजन होणार नाही आहे, राईट. सो ग्रोईंग अँड मल्टिप्लाइंग सेल. ओके, डेफिशियन्सी ऑफ फॉलिक ॲसिड शोज ॲनिमिया. जर ॲनिमिया असेल, ॲनिमिया इज वॉट? रिड्यूस्ड इन ब्लड कंटेंट. आता ब्लड म्हणजे ब्लड कंटेंट डिरेक्टली लिटरमध्ये रिड्यूस्ड होतो का? नो, it is measured in HB value, right. So hemoglobin, that is oxygen carrying capacity of blood, ह्याच्यामध्ये deficiency arise होते and we are going through anemia phase. ठीक आहे, so this can be treated by giving folic acid. So it is called as nutritional anemia.
This is all about your vitamin B9 and that is your folic acid.